नमस्कार, रोकठोक मध्ये आपलं स्वागत. मी प्रसाद काथे. राजकारणातलं एक वजनदार व्यक्तिमत्व असलेल्या शरद पवारांनी स्वतःहून आपलं वजन कमी केलंय. पवारांचं राजकीय वजन किती याची चर्चा नेहमीच रंगत असली, तरी आज आपण चर्चा करणार आहोत ती पवारांच्या शारीरिक वजनाबद्दल. शरद पवारांनी 6 महिन्यात 14 किलो वजन कमी केलंय. वजन कमी करण्यासाठी पवारांनी स्वतःसाठीचा एक डाएट प्लॅनही तयार केलाय. स्वतःच तयार केलेल्या या डाएट प्लॅनला अनुसरत त्यांनी वजन कमी करण्यासाठी नेमकं काय केलं आणि कोणत्या गोष्टींचा त्याग केला. आरोग्यासाठी आता 75 पार केलेल्या पवारांचा काय आहे डाएट प्लॅनचा मंत्र, या सगळ्या प्रश्नांचा वेध घेत आपण आज चर्चा करणार आहोत ती आरोग्याबद्दल आणि खास करून राजकीय नेत्यांच्या आरोग्याबद्दल. राजकीय नेत्यांनी आपलं वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी काय काळजी घ्यायला हवी, राजकारणासाठी तंदुरुस्ती किती महत्वाची आहे, राजकारणातल्या ताणतणावावर राजकारणी कशी मात करू शकतील, राजकीय नेत्यांच्या बदललेल्या जीवनशैलीतून आपण काय बोध घेऊ शकतो, या आणि अशा अनेक प्रश्नांची चर्चा करूयात आजच्या रोकठोक कार्यक्रमात. पवारांचा डाएट प्लॅन. शरद पवारांनी म्हणे, आयुष्यातला सर्वात आवडणारा अर्थात त्यांच्या आयुष्यातली सर्वात प्रिय गोष्ट सोडली आहे. एका मुलाखतीत पवारांनी ही गोष्ट स्वतः सांगितली. पहा कोणती आहे ती गोष्ट आणि ती गोष्ट सोडल्यानं पवारांना नेमका काय फायदा होणार आहे. शरद पवारांनी मटण खाणं सोडलं. लोकसभा निवडणुकीसाठी पवारांचा तंदुरुस्ती प्लॅन. 6 महिन्यात घटवलं 14 किलो वजन. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचं वजन घटलंय. राजकीय दृष्ट्या पाहिलं तर कोणत्याही नेत्याला आपलं वजन वाढावं असंच वाटतं. पण पवारांनी जाणीवपूर्वक वजन घटवलंय ते शरीराचं. लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत पायाला भिंगरी लावून महाराष्ट्रात तसंच देशभरात फिरता यावं यासाठी पवारांनी चक्क डाएट प्लॅन आखलाय. शरद पवार हे हाडाचे खवय्ये, त्यांना मांसाहार प्रिय आहे हे अवघा महाराष्ट्र जाणतोच. त्यातही मटण तांबडा पांढरा रस्सा म्हणजे त्यांच्या जिव्हाळ्याचा विषय. आज सुद्धा साहेबांना आम्ही इथं दौऱ्यावर आल्यावर विचारतो आजचं मेनू काय असावं साहेब, एखादं नरम मटण आणू काय. तर साहेब म्हणायचं अरे माझे दात व्यवस्थित आहेत, चिंता करू नका, मला जरासं कमी जास्त असू दे, पण मी मटण खाणार आणि ते फक्त कोल्हापूरला खाणार. तुम्हाला माहीत नाही की पवार साहेबांनी 1-1 किलो मटण एका वेळी खाण्याचा तरुणपणाचा जर कुणी या ठिकाणी काम म्हणजे खाल्लं असेल तर ते शरद पवारच खातात आणि ते तब्येतीला प्रकृतीला सगळं व्यवस्थित असणारा माणूस आहे आणि म्हणून मटण पचवण्याची सुद्धा ताकद क्षमता ते शरद पवार करतात. मात्र तब्येतीच्या दृष्टीनं वजन कमी करण्यासाठी त्यांनी चक्क मटण खाणं सोडलंय. वैद्यकीय कारणास्तव मासे खाणं तेवढं त्यांनी सुरू ठेवलंय. शिवाय जेवणात केवळ एकच पोळी खाण्याचा नियम ते पाळतायत. आहारातील या पथ्य पाळण्याला त्यांनी चालण्याची जोड दिली आहे. त्यामुळेच की काय गेल्या 6 महिन्यात पवारांचं वजन 14 किलोंनी कमी झालंय. मटण रात्री सध्या एवढी सोडलेलं आहे. लोकसभेची इलेक्शन लागलेली आहे, विधानसभेची इलेक्शन लागलेली आहे, याचं जर मटण मी ह्या वयामध्ये खाल्लं तर प्रकृती स्थिर होणार, मला धड चालता येणार नाही आणि झोपसारखं येणार, एवढ्यासाठी मी ह्या दोन्ही गोष्टीसाठी लोकसभे आणि विधानसभेसाठी मटण खाणे मी विरज केलेलं आहे. निवडणुकांच्या रणधुमाळीत पाहता शरद पवारांचा हा निर्णय योग्यच म्हणावा लागेल. मात्र केवळ मटण सोडल्यानं वजन कमी होतं असं नाही, तर त्यासाठी जीवनशैलीत बदल घडवावा लागतो असं आहारतज्ञ सांगतात. मांसाहार प्रेमींनी मटणाऐवजी मासे खावेत, सोबत नियमित व्यायाम करावा असा सल्लाही आहारतज्ञ देतात. पवार सरांनी आहारात नक्की काय बदल केला आहे ह्याची मला पूर्ण कल्पना नाही आहे, पण जसं तुम्ही सांगताय की त्यांनी मटण सोडल्यामुळे हा बदल त्यांच्या म्हणजे वजन कमी होण्यासाठी त्यांना मदत झाली आहे निश्चितच होऊ शकते. पण मला असं वाटतं की व्यायामसुद्धा त्यांनी निश्चितच केला असेल, त्यामुळे व्यायाम आणि आहार हे दोन्ही बदल केले तरच वजन कमी होऊ शकते. कर्करोगासारख्या दुर्धर आजाराला हार मानायला लावणारे शरद पवार, त्यांनी एखादी गोष्ट मनात ठरवली म्हणजे ठरवली, त्यामुळेच त्यांनी 14 किलो वजन कमी केलं. याचं त्यांना ओळखणाऱ्या मंडळींना अजिबात आश्चर्य वाटत नाही, कारण देशाच्या राजकारणातलं आपलं वजन वाढवण्यासाठीच पवार हे सगळं करतायत याची खात्री त्यांना आहे. ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, मुंबई.
तर शरद पवारांच्या या डाएट प्लॅनच्या निमित्तानं होणारी चर्चा ही किती विविधांगी आहे ते आपण मगाशी प्रस्तावनेतच सांगितलंय. आणि आपल्या या चर्चेत सहभागी होत आहेत गिरीश महाजन, वैद्यकीय शिक्षण मंत्री, नवाब मलिक, प्रवक्ता राष्ट्रवादी काँग्रेस, असलम शेख, आमदार काँग्रेस, प्रताप नाईक आमचे प्रतिनिधी आहेत, आणि डॉक्टर महेश घोगरे आहार आणि आरोग्य तज्ज्ञ आहेत, त्याचबरोबर कार्डिओलॉजिस्ट आहेत. स्टुडिओमधून ते आपल्याबरोबर चर्चेत सहभागी होत आहेत. आपल्या सगळ्यांचं या चर्चेत स्वागत. आजची चर्चा ही परस्परांवर आरोप प्रत्यारोप करणारी नाही, एका वेगळ्या खेळकर वातावरणात ही चर्चा होणं अपेक्षित आहे. आणि त्यात एक तब्येतीचा, आरोग्याचा संदेश पण अपेक्षित आहे. तेव्हा सर्व राजकीय व्यक्तींचं याच्यात स्वागत. पण सुरुवात आपण करतोय ती आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्यापासून. प्रताप, कोल्हापुरातल्या लोकांना पवार साहेबांना मटण खायला घालण्याची जी भारी हौस आहे ती पवार साहेबांनी पण अगदी तब्येतीनं पुरवलेली आहे. पवार काहीही पचवू शकतात याच एक प्रकारे उक्ती आणि कृतीला साजेसं त्यांचं कोल्हापुरातलं वर्तन असतं. पण आता जर साहेबच मटण खाणार नसतील तर कोल्हापुरात लोकांमध्ये नैराश्य वगैरे तर आलेलं नाही आहे ना? बिलकुल नाही, पण चर्चेचा विषय झालेला आहे. कारण शरद पवार ज्या ज्या वेळेला पश्चिम महाराष्ट्रात, विशेषतः कोल्हापूर आणि सातारा ज्या वेळेला पवारसाहेब असतात, त्यावेळेला आवर्जून त्यांच्या जेवणामध्ये मेनू कोणता असेल तर तो मटणाचा आणि तांबडा पांढरा रश्श्याचा. आपण पाहतो की त्यांचा दौरा ज्यावेळेला येतो त्यावेळेला कार्यकर्ते त्यांना फोन करून विचारतात, साहेब कशा प्रकारचं तुम्हाला मटण पाहिजे, मऊ चालेल की थोडंसं रेग्युलर चालेल. पण त्यांचा नेहमी हट्ट असायचा की ज्या पद्धतीनं मटणाचं या ठिकाणी हे केलं जातं, प्रॉपर केलं जातं, तेच मला मटण चालेल, मी थोडं खाईन पण मटण. प्रताप, असं काय आहे कोल्हापुरातल्या मटणात, असं काय आहे की शरद पवारांना त्याची इतकी चव आवडते आणि ते अक्षरशः त्या मटणाच्या एकूणच रचनेला किंवा त्या संपूर्ण रेसिपीला न्याय देण्याचा प्रयत्न करतात? मी या संदर्भात जे कोणी मटण बनवून देतात ज्या हॉटेलमध्ये जे खायला जातात त्या लोकांशी बोललो, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की शरद पवार साहेबांना ज्या बकऱ्या चरतात, म्हणजे डोंगर परिसरात चरतात आणि तिकडे जाऊन ते वेगवेगळे वनस्पती खातात, त्यांचं मटण चांगलं असतं अशा प्रकारचं त्यांचं मत आहे. आणि त्याचबरोबर करण्याची पद्धत, करण्याची स्टाईल जी आहे ती कोल्हापूरकरांमध्ये वेगळी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इकडचा मसाला, इकडच्या मसाल्याला एक वेगळी टेस्ट आहे कोल्हापुरी चटणीला. त्या सगळ्याची भट्टी जमल्यानंतर मस्त असं ते मटण तयार होतं आणि त्याच्यामुळं इकडचं मटण त्यांना खायला आवर्जून आवडतं. क्या बात आहे म्हणजे याचा अर्थ असा आहे की पवारसाहेब हे प्रकृतीने कितीही धीरगंभीर वाटत असले तरी पण ते आहाराबाबतीत चोखंदळ आहेत किंवा होते. त्यांनी आता आपला आहार बदललाय. आपण आता नवाब मलिक यांना चर्चेत सहभागी करू. नवाब भाई, हा विषय तसा पवारसाहेबांच्या साठी वैयक्तिक आहे, आम्ही तुम्हाला पवारसाहेबांवर प्रतिक्रिया द्या असं म्हणणार नाही. पण तुम्ही अत्यंत एक चांगली गोष्ट केलीत काही वर्षांपूर्वी की तुम्ही स्वतःचं वजन कमी करायचा निर्णय घेतलात. राजकारण्यांना असं काय असतं चिंता स्वरूपातलं कायम डोक्यामध्ये की आपलं वजन कमी झालं पाहिजे, आपली हेल्थ, आपली तब्येत मेंटेन राहिली पाहिजे, असं त्यांना का वाटतं? नाही बघा, असं आहे की एकंदरीत राजकारणात किंवा सार्वजनिक जीवनात काम करत असताना स्वतःच्या हेल्थकडे लोकांना लक्ष देण्यासाठी वेळ मिळत नाही, मग वेगळी वेगळी अडचण वाढत राहते, रक्तदाब वाढते आणि बऱ्याचशा आजाराचं काही कुठेतरी होऊ शकते असं शंका डॉक्टर निर्माण करत आहे. मग डॉक्टरांची सल्ला असते की आपण वजन कमी केलं पाहिजे, कुठलेही राजकीय असतील की सर सर्वसाधारण माणूस असेल, वजन वाढलंय की वजन कमी करा असा आग्रह ते करत राहतात. मलिक साहेब, तुम्ही काय केलं स्वतःच, तुमचं वजन किती होतं आणि किती वरून तुम्ही किती वर वजन आणलं? हे माझं वजन 125 किलो होतं हे सत्य आहे, 11 वर्षपूर्वी. आणि मी काही डाएट केलं असं खोटं लोकांना सांगणार नाही. मी स्वतः जे बायपास सर्जरी असते, म्हणजे वजन कमी करण्यासाठी ते सर्जरी करून घेतली आणि 11 वर्षपूर्वी केल्यानंतर जवळपास माझे वजन 80 पर्यंत गेलं होतं. क्या बात. आणि याच्यामुळे तुम्हाला रोजच्या वागण्यात, बोलण्यात, फिरण्यात काय फरक जाणवला?
निश्चित रूपाने वजन कमी झाल्यानंतर कुठेतरी हालचाली करण्यात किंवा श्वास म्हणजे रक्तदाब कमी होते म्हणजे कुठेतरी आम्हाला हे डायबिटीस होणार काय हे भीती असताना डायबिटीसचा धोका टळते. एकंदरीत ही परिस्थिती आहे. मी गॅस्ट्रिक बायपास केल्यानंतर लोक मला विचारत होते, ह्या डॉक्टरकडे लोक करूनही सांगत नव्हते की बाबा त्यांनी ऑपरेशन केलेलं आहे, आणि लोक लपवत होते की डाईट करतो डाईट करतो. मलिक साहेब, लक्षात आलं तुमचा टॉन्ट कोणाला आहे, कारण वस्तुस्थिती तुम्हीही सांगता आहात. महाराष्ट्रातल्या दोन मोठ्या राजकारण्यांनी तशाच प्रकारची सर्जरी केली पण कधीच सांगितलं नाही की होय आम्ही सर्जरी करून वजन कमी केलं. ठीक आहे, आपल्याबरोबर या चर्चेमध्ये दोन मसल मॅन आहेत असं म्हटलं तरी गैर ठरणार नाही. एका बाजूला आहेत गिरीश महाजन, दुसऱ्या बाजूला आहेत असलम शेख. महाजन साहेब, आपण स्वतः राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आहात, तुमच्या डाएट प्लॅन आणि तुमच्या एकूणच व्यायाम करण्याच्या सवयीचा महाराष्ट्राला सुद्धा धडा घ्यावा अशी परिस्थिती आहे. नाही, खरं म्हणजे मी आता मटन चिकन बद्दल ऐकतो आहे पवार साहेबांना. खरं आहे मटन खूप ऐकतो, मी पण ऐकलेलं आहे, पण मी अतिशय शुद्ध शाकाहारी आहे. मी कधी मटन नॉनव्हेज वगैरे कुठे काही खाल्लेलं नाही, मी कधी ड्रिंक्स घेत नाही, त्यामुळे माझा आणि कॉंग्रेसचा संबंध फार दुरावणार सुद्धा नाहीये. तर तुम्हाला वाटतं तुम्ही खाता काय याला महत्व नाहीये. आता अनेक लोक आहेत पर्सेंटमध्ये जास्त असतील की जे नॉनव्हेज खात असतात, तर तो खाण्यामुळे तब्येत वाढते किंवा त्याच्यामुळे सगळा परिणाम होत असतो. पण मला वाटतं नियमित आपण व्यायाम केला पाहिजे. आणि आमच्या राजकारणामध्ये तर खरं इतक्या वेळेचं कुठे बंधन नसतं, इतकं अवेळी असतं सगळं. कधी एक वेळ जेवण होतं, कधी रात्री 2 वाजता होतं, कधी 3 वाजता होतं. पण महाजन साहेब, तुम्ही कसं आखता स्वतःचं गणित आणि तुम्ही काय करता? कारण तुमच्या विषयीची चर्चा जेव्हा जेव्हा होते राजकारणाच्या पलीकडे जाऊन, त्यावेळेला तुम्ही व्यायाम खूप करता आणि व्यायामाचं एक सूत्र बांधून ठेवलंय असं म्हटलं जातं. रात्री नक्की माझं तर माझं जेवढं शेड्यूल वाईट आहे तेवढं कुणाचंही नसेल. कारण रात्री 3 वाजता झोप, 2 वाजता जेवतो, कधी 1 वाजता जेवतो, अगदी कुठे वेळेचं बंधनच नाहीये. आणि माझा डाईट प्लॅन तसा काही नसतो. आता सध्या मी महिनाभरापासून आमचे डॉक्टर दीक्षित आहेत, त्यांचा डाईट प्लॅन करतोय की 2 वेळ जेवतोय, मध्ये काही खाते तसे मी काही फार मध्ये खाते मी तळलेला आजपर्यंत कधी खाल्लेलं नाही. पण काही फरक पडला का दीक्षित डाएटमुळे, तुम्हाला काही फरक पडला? निश्चित थोडा हलका वाटतंय, 1-2 किलो वजन कमी झालं. माझं वजनही फार नाहीये, माझं वजनही आज 84-85 किलो आहे, आणि ते कॉन्स्टंट 20-25 वर्षापासून सारखंच आहे. म्हणजे वजन वाढलंय असं कधी झालं नाही. आणि त्याचं कारण हे की मी दररोज पळतो, व्यायाम करतो, आणि मला वाटतं आहारापेक्षा व्यायामाला आपण जास्त महत्व दिलं पाहिजे. आहार आहे अगदी. महाजन साहेब, आपल्याबरोबर असलम शेख आहेत. असलम शेख हे स्वतः सुद्धा जेव्हा समोर येतात त्यावेळेला असं वाटतं की असलम शेख हे बॉडी बिल्डर आहेत, आणि काँग्रेसचा असा एक खणखणीत दणदणीत आमदार आपल्या डोळ्यासमोर येतो त्यावेळेला निश्चितच तो स्वतःचा प्रभाव निर्माण करतो. असलम भाई, काय खाता काय तुम्ही आणि व्यायाम कसा काय करता, जपता किती स्वतःच्या तब्येतीला आणि गरज का असते या सगळ्या गोष्टींची? खरं म्हणजे तुमचा टाईम मॅनेजमेंट व्यवस्थित असला पाहिजे. व्यायाम तर एक गरजेचाच आहे. ज्या पद्धतीने तुम्ही जर बघितला की पोलिसांचा त्यांचा प्लॅनिंग असतो, दरवर्षी त्यांना ट्रेन ट्रॅक कॅम्प लावतात आणि त्या कॅम्पमध्ये त्यांचा हेल्थ चेकअप करून घेतात, पण असं पॉलिटिशियनसाठी कुठे होत नसते. आणि ज्या पद्धतीने आता महाजन साहेबांनी सांगितलं की पॉलिटिशियनचं जर तुम्ही बघितलं तर पोलिसापेक्षा पण जास्तच कधी कधी प्रॉब्लेम असतोय. कारण जसं त्यांनी सांगितलं, कधी 1:30 जेवायचा, कधी 2 वाजता जेवायचा, कधी टाईमच भेटत नाही. तर पर्टिक्युलर जर तुम्ही असं टाईम मॅनेजमेंट केलं की दिवसात तुम्हाला 1 तास व्यायामासाठी किंवा जे काय तुम्ही बॅडमिंटन खेळत असाल. पण असलम शेख, तुम्ही स्वतः मांसाहार कितपत करता किंवा कितपत मांसाहार टाळता? मी तर 100% नॉन व्हेजिटेरियन आहे. मला तर तुम्ही एक बघा, तुम्हाला सांगू शकतो जसं महाजन साहेबांनी सांगितलं त्यांच्याशी मी सहमत नाही आहे. जेवढे बॉडी बिल्डर या वर्ल्डमध्ये झाले आहेत, एकही त्यामध्ये मला वाटत नाही की व्हेजिटेरियन असणार. व्यवस्थित ताकद साधी तर नॉन व्हेजिटेरियन लागणारच. पण ज्या पद्धतीने पवार साहेबांनी आता नॉनव्हेज सोडायचा जे त्यांनी हे संकल्प घेतलेला आहे ते खरं आहे. कारण ज्या वयाने तुम्ही एकदा 55-60 झाला की तुमची डायजेस्टची कॅपॅसिटी थोडी थोडी कमी होत जातं, त्या टायमाला जेवढं तुम्ही व्हेजिटेरियन झालं तेवढंच चांगलं. आणि वेट जर कमी झाला, जसं मलिक साहेबांनी सांगितलं, जसं आपण टी शर्ट घालतो आणि कोट घालतो त्याचा फरक असतोय, तसाच वेट कमी झाला तर तुम्ही टी शर्ट सारखा हवेत फिरणार. आणि
वेट तुमचा जास्त झाला तर कोर्टमध्ये कशी बंदिस्त असतो तशी तुमचं वजन जर वाढलं डेली कामामध्ये तशी तुम्हाला अडचण उठण्यामध्ये बैठण्यामध्ये झोपण्यामध्ये कामामध्ये सगळं यामध्ये असणार निश्चित. असलम शेख मी आपल्याला थांबवतोय एका छोट्याशा कारणासाठी, कारण आपल्याला एक अगदी छोटा पटकन संपणारा जाहिरातीचा ब्रेक घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण डॉक्टर साहेबांशी चर्चा करू, त्यांना विचारू की शाकाहारी होणं हे हृदयासाठी किती चांगलं आहे. नमस्कार, रोकठोकच्या या भागात आपलं स्वागत. आपण चर्चा करतोय शरद पवारांच्या डाएट प्लॅनची आणि त्याचबरोबर राजकारण्यांच्या आयुष्यात आहाराचं आणि तब्येत राखण्याचं असलेलं आव्हान. आपण डॉक्टर घोगरे यांना प्रश्न विचारतोय. डॉक्टर साहेब, ज्या पद्धतीनं शरद पवारांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतला की आता मांसाहार करायचा नाही, थोडक्यात मटण खायचं नाही, जड मांसाहार करायचा नाही, त्यांना हा कसा लाभकारी ठरेल आणि एकूणच राजकारण्यांनी कोणत्या वयात आहाराचे असे महत्त्वाचे निर्णय घेतले पाहिजेत? एकंदरीत आहार हा लहानपणापासूनच आपण मॉनिटर केला पाहिजे. जो पवारसाहेबांनी प्रण घेतला आहे की मटण खाणार नाही, स्पेसिफिकली बकऱ्याचं मटण, तर बकरा आणि शेळी यांचं मटण जास्त, त्याला आम्ही रेडमीट असं म्हणतो किंवा इतर प्राण्यांचं, तर रेडमीट ओव्हरऑल हे हृदयासाठी आणि बॉडीसाठी चांगलं नसतं कारण त्याच्यामध्ये सॅच्युरेटेड फॅट्स भरपूर असतात जे की खूप हानिकारक असतात. त्याच्याऐवजी आपण चिकन खाऊ शकतो किंवा फिश खाऊ शकतो. फिशामध्ये ते PUFA नावाचे जे पदार्थ असतात ते हृदयासाठी खूप चांगले असतात, तर आठवड्यातून आपण रोजही फिश खाऊ शकतो. आणि जो आपला पण जर आपण राजकारण्यांबद्दल म्हटलं तर राजकारण्यांनी साधारणतः कोणत्या वयात अशा प्रकारे काही बदल आहारात करावेत? 30 आसपास बदल करणं गरजेचं असतं कारण 25 बॉडीची ग्रोथ होते, तोपर्यंत आपल्याला सगळे पदार्थ खूप महत्त्वाचे असतात बॉडीच्या आणि ओव्हरऑल ग्रोथसाठी. त्याच्यानंतर बॉडी डिजनरेट व्हायला सुरू होते, ते 30 नंतर आपण मॅक्झिमम बदल करणं गरजेचं. अगदी असलमभाई, ऐकलं का तुम्ही डॉक्टर काय सांगताय? डॉक्टर म्हणताय 30 नंतरच शक्यतो प्रयत्न करा मांसाहार टाळण्याचा. काय त्यांची फिजिकल ऍक्टिव्हिटी कमी असते ना, ज्यांना चांगल्या पद्धतीने टाइम मॅनेजमेंट करता येईल तो एक्सरसाइज पण करणार, खेळत पण असणार, तर तो मला वाटते बर्न करून घेणार. ठीक आहे, म्हणजे तुम्ही काही थोडक्यात बडे का छोटे का सोडायला तयार नाही आहात? मी असं जास्त तो फिश डाईटच माझी असते, पण मटण पण घेतल्यानंतर जर तुमचा व्यवस्थित टाइम मॅनेजमेंट असणार, तुम्ही त्याला बर्न करत असणार, तर असं मला नाही वाटत की जास्त त्यामध्ये डाईट प्लॅन चेंज करण्याची गरज असते. महाजन साहेब, ही सगळी चर्चा तशी मांसाहाराच्या निमित्तानं सुरू झाली, पण गिरीश महाजन, तुम्हाला वाटतं महाराष्ट्राला शाकाहार शिकवणंही गरजेचं आहे? नाही, हा कसं आहे, ज्याच्या त्याचा आवडीनिवडीचा विषय आहे, ज्याचा मनाचा विषय आहे. पण शाकाहारामध्ये सुद्धा भरपूर चांगल्या गोष्टी आहेत, खूप प्रोटीन आहे. तुम्ही स्प्राउट खा, तुम्ही पालेभाज्या खा, त्याच्यामध्ये भरपूर प्रोटीन्स आहेत. आता आपण म्हणतो की नाही, मांसाहाराशिवाय, मांस खाल्ल्याशिवाय ताकदच येत नाही, त्याच्याशिवाय जोरच येत नाही, अनेक गोष्टी आहेत. आता ज्याला खायचं आहे तो सांगतो की इसके बघा तो कुठलंही आहे, काय तुम्ही खाता शाकाहार, काय पालेभाज्या खातात, काय घासपत्ता खाते, अशा गमतीने म्हणते असतात. पण मला वाटतं खूप मोठा वर्ग आहे असा माझ्यामध्ये, तो भाजीपाला खात असतो. अनेक आता मी वारकरी बघितले 100 105 आणि पण ते प्युअर शाकाहारी आहेत. मला वाटतं त्याच्यामुळे असं कुठे आयुष्यामध्ये फरक पडतो किंवा काही, अनेक बॉडी बिल्डर आहेत, तसं त्यांनी म्हटलं की बॉडी आहेत, पण चांगले बिल्डर आहेत, कमर्शियल जे करतात ते सुद्धा चांगले असून सुद्धा म्हणजे ते फक्त शाकाहारी आहेत अशी लोक जगामध्ये आहेत. त्यामुळे तो काही फरक पडत नाही. पण तुम्ही व्यायामाला जास्त महत्व दिलं पाहिजे मला असं वाटतं. तुम्ही तुमचा स्वतःचा व्यायामाचा प्लॅन काय आहे? नाही, व्यायामाच्या सकाळी उठल्यावरचा आमचं, तर मी रात्री बघा, मी 3:30 झोपलो, मी सकाळी 6 उठलो, 7:30 विमान पकडलो, मी औरंगाबादला आलोय, शिर्डीला आलो, शिर्डीहून आता मी 4 गावांना चाललोय, रात्री 2 मी नाशिकला पोहोचेल. माझं इतकं सगळं इतकं अनसर्टन असतं आणि इतकं कठीण शेड्यूल असतं आमचं. पण तो मला वाटतं की आपण सकाळी जेव्हा उठतो त्या 1 तरी व्यायामाला दिला पाहिजे. अगदी. आणि पळताना मोकळे हवे तर ते जास्त चांगलं 5-6 पळायला पाहिजे. मी आजही मॅरेथॉन लागले तर 10 पळायला मी लगेच जातो, 10 मी सगळ्यात पुढे पळतो. अगदी. आणि मला असं वाटतं की तुमच्या या वागण्यामुळे निश्चित एक प्रेरणा तरुणांमध्ये मिळते की बघा राज्याचा एक मंत्री कशा पद्धतीनं स्वतःची तब्येत राखतोय, ही निश्चितच कौतुकास्पद गोष्ट आहे. नवाब मलिक, आता थोडासा एक वेगळा विषय. आपण स्वतः पाहिलं की
आपल्या पक्षातला एक अतिशय चांगला उमदा नेता केवळ आणि केवळ तब्येतीकडे दुर्लक्ष केल्यामुळे गमावला, आर आर पाटील. या घटनेच्या नंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पवारसाहेबांच्याकडून तब्येतीची काळजी घ्या अशा स्वरूपाचे वारंवार दाखले दिल्या गेल्याचं आम्ही ऐकलं. पवारसाहेब असं का सांगतायत आणि कोणाकोणाला सांगतायत? नाही बघा, आता आपण त्यांच्या डाएट प्लॅनबाबत तुम्ही चर्चा करताय, वजन कमी करण्याबाबत चर्चा करताय. 2004 साली पवारसाहेबांना जो आजार झाला, मग त्याच्यावर त्यांनी ऑपरेशन केल्यानंतर सर्वांना माहिती होतं, पण स्वतः पवारसाहेबांनी 6 वर्षापूर्वी हे पत्रकारांना बोलताना त्यांनी सांगितलं की त्यांना माउथ कॅन्सर झाला होता आणि त्याची त्यांनी सर्जरी केली. म्हणजे हे माउथ कॅन्सर का झाला होता, म्हणजे तंबाखू आणि गुटखा खाल्ल्यामुळे ते सातत्याने खात होते आणि लोकांना कुठेतरी बोलत होते की बाबा हे तुम्ही नका करा, सोडा, म्हणजे या व्यसनामुळे आपल्याला अडचण होऊ शकते. आर आर पाटील यांना वारंवार सगळे नेते सांगत होते की तुम्ही तंबाखू किंवा गुटखा नका खा, पण ते सोडले नाही. आणि जेव्हा त्यांना थोडंसं जाणवत होते की बाबा काहीतरी मला अडचण आहे, ते भीतीमुळे ते कुठेतरी तपास करायला जात नव्हते. आणि शेवटी मागच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी मी त्यांना सांगितलं, बाबा तुम्हाला तोंड उघडता येत नाही, तुम्ही खाताना कुठेतरी हाताने तोंड उघडता का, अडचण आहे तुम्ही बघा. मग कुठेतरी लपवत होते, त्यामुळे त्यांच्या म्हणजे आकस्मिक मृत्यू झालेला असं एकंदरीत सर्व राज्याला माहीत आहे. म्हणजे कुठेतरी तंबाखू असेल, पान असेल. पण याच्यानंतर पवारसाहेबांनी काय केलं? पक्षामधल्या नेत्यांना स्पष्टपणे सांगायला सुरुवात केली का की तुम्ही स्वतःचा एक डायट ठेवा, एक वागण्यामध्ये शिस्त आणा, अर्थात बोलण्यामधली शिस्त सांगू शकली की नसतील कदाचित, पण वागण्यामध्ये शिस्त आणा असं काही सांगितलं? नाही नाही, व्यसनाबाबत तर हे म्हणजे पक्षाअंतर्गत पण कुठेतरी तंबाखू गुटखा पान याच्यामुळे अडचण होऊ शकते लोकांना वारंवार पवारसाहेबांनी किंवा सर्व नेते सांगत होते. पण ज्याला व्यसन लागते बरेचसे लोकांना कुठेतरी सोडण्यात अडचण निर्माण होते. मी आपल्या टी व्हीच्या माध्यमातून सांगतो की कुठेतरी मी दिवसात 50 सिगरेट पिणारा माणूस होतो, पण 20 वर्षापूर्वी ठरवलं की मला सिगरेट प्यायचंच नाही आहे. म्हणजे तुम्ही सगळ्यांनी बातमी केली होती की नवाब मलिक हे विधानसभेच्या बाहेर सिगरेट पिताना नागपूरला एक बातमी मोठी केली होती. अगदी अगदी. त्या काळामध्ये आम्ही निर्णय घेतला की आता सिगरेट प्यायचं नाही. म्हणजे कुठेतरी अडचण हे होऊ शकते व्यसनामुळे, त्याच्या बाबतीत वारंवार चर्चा लोक करत आहे आणि लोकांनी कुठेतरी त्याला त्याग पण दिलेला आहे. अगदी मलिक साहेब, फार चांगलं झालं की तुम्ही स्वतः हे मान्य केलं की एका विशिष्ट व्यसनापासून तुम्ही स्वतःला दूर केलं. गिरीश महाजन साहेब, ज्या पद्धतीनं नवाब मलिकांच्या कडून एक अत्यंत सकारात्मक विषय समोर आला आहे त्यावर आपल्याला थोडंसं लक्ष द्यायला हवं. राजकारण्यांना व्यसनापासून दूर राहणं हा सुद्धा एक खूप मोठा आव्हानाचा विषय आहे, कारण ताण तणाव कमी करण्याच्यासाठी बऱ्याचदा सिगरेट दारू अशा गोष्टी राजकारणी जवळ करतात आणि दुर्दैवानं नंतर त्या आयुष्यावर परिणाम करतात. अगदी खरं आहे. आणि आपण बघितलं असेल तंबाखूचं व्यसन तर असं वाटतं की मला झोप येत नाही, मग कामाला उत्साह येतो, काहीतरी कारण सांगत असतात. आता आपण आता मला नाव सांगायला हरकत नाही, सुधीर भाऊ माझे अतिशय जवळचे मित्र आहेत. आपण बघितलं असेल ते सुद्धा खूप तंबाखू आणि टोब्याको खायचे. मी त्यांना अक्षरशः इतक्या शब्दात टाकून वहिनींची शपथ, मुलीची शपथ का डोकं राखते असं सांगून त्यांना मी तंबाखू सोडायला लावली. गिरीश बापट आहेत आमचे मित्र, आमचे सिनियर नेते आहेत, त्यांना सुद्धा मी किती छळलो मी. त्यांना माहित असेल त्यांची तंबाखू किती वेळा इसकली काय केलं, त्यांना सुद्धा मी तंबाखू सोडायला लावली. प्रकाश मेहतांच्या मी इतका मागे लागतो होतो, त्यांनी सुद्धा तंबाखू सोडलेली आहे, पण खूप तंबाखू त्यांनी आजपर्यंत त्या ठिकाणी खाल्लेली आहे. त्याचबरोबर आर आर आबांचं जे उदाहरण दिलं गेलं, तुम्ही अजितदादांना विचारा, ज्यावेळेला आमचं सरकार स्थापन झालं आणि मध्ये थोडासा ब्रेक झाला होता सुरुवातीच्या काळात बहुमत सिद्ध करायच्या वेळेला, त्यावेळेला आबा तंबाखू सोडत बसले होते आणि मी त्यांच्या तुला त्यांच्या हातात दुरा झटका मारला आणि मी दादाला सांगितलं की दादा राहणार तुम्हाला सांगा त्यांचा फोटो लागेल. आणि अक्षरशः 2 महिन्यामध्ये मला कळालं की त्यांना ऍडमिट केलं आहे आणि त्यांचा अवसाचं ऑपरेशन अगदी लास्ट स्टेपला, अगदी थोड्या दिवसानंतरच काही महिन्यानंतर. आणि त्यावेळेला दादा माझी भेटेल, त्यावेळेला म्हणजे काय झालं तुझी जीप काही म्हणे तू सांगितलं तसंच झालं. मी म्हटलं दादा याचा परिणाम तिथे असा होणारच होतोच असा. आणि म्हणून मी प्रयत्न करत आलो, जोही तंबाखू खाणारा किंवा हे जर्दा खाणार दिसेल मी त्याच्या मागेच लागतो की बाबा बंद कर. पण मग गिरीश महाजन, माझा एक दुसरा प्रश्न आहे. एका बाजूला आपण या व्यसनांची चर्चा करतोय, पण दुसऱ्या बाजूला सीएम साहेबांच्या तब्येतीबद्दलही बऱ्याचदा चर्चा होते. सीएम साहेब बऱ्याचदा ओव्हर स्ट्रेस, अतिशय तणावामध्ये दिसतात आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना सुद्धा वजन कमी करायची गरज आहे असं वारंवार सांगितलं जातं. त्यात विनोदाच्या पद्धतीनं मुख्यमंत्री पण म्हणतात की माझं 4 दिवस वजन कमी होतं, 4 दिवसांनी परत वाढतं. तुम्ही त्यांच्या मागे नाही का लागत?
मी खूप त्यांच्या मागे लागतो. कालच आम्ही रात्री सोबत होतो त्यावेळेला मी त्यांना म्हटलं की तुमचं वजन वाढतंय, तुम्ही जरा थोडस कंट्रोल केलं पाहिजे. ते खूप कंट्रोल करतात खरं म्हणजे. बऱ्याच वेळा प्रयत्न झाले, त्यांनी वेगवेगळे डायटही केलेत, पण तो पुन्हा खरं शेड्यूलच त्यांचं इतकं आता वेगळं झालेलं आहे की 2, 3, 4 कधी कधी रात्री झोपायला वाचतात, जेवणाची तरी ते वेळ पाहतात, ठराविक वेळा तरी जेवतायत ते. पण तो त्यांचं कसं सुरुवातीपासून फिजिक्सच असं आहे, त्यामुळे ते कमी करणं कठीण. पण निश्चित त्यांच्या मागे मी खूप लागतो की तुम्ही वजन कमी करा, आणि प्रत्येकाच्याच मी मागे लागतो. म्हणजे आम्ही पण बऱ्याचदा ते पाहिलेलं आहे महाजन साहेब, पण आत्ताच्या घडीला किमान या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण मुख्यमंत्री जे समर्थक ऐकत असतील त्यांना सांगाल का की जरा साहेबांच्या मागे लागण्याची गरज आहे, त्यांचं वजन खरंच वाढतंय आणि त्यांनाही बऱ्याचदा त्याचा त्रास जाणवतोय. नाही बरोबर आहे, मीच त्यांच्या जास्त मागे लागतो हेही खरं आहे. मी शेजारीच त्यांच्या राहतो त्यामुळे माझंही लक्ष आहेच. आणि कालच मी त्यांना म्हटलं की नाही काय तर ट्रेडमिलवर पळा, की तिथे व्यायाम करा, केलंच पाहिजे आपण. ते रात्री 2-2 सुद्धा ट्रेडमिलवर पळतात, मला माहिती आहे. ते उशिरा आल्यावर काढता वेळ इतकी कठीण आहे त्यांच्याकडे, इतकी विजिटर, इतकी गर्दी रात्री, पण दिवसभर कार्यक्रम इतके असतात. सगळ्यात जास्त कार्यक्रम सभा ते करतात राज्यभरामध्ये, आणि त्यामुळे कामाचा स्ट्रेस खूप आहे. तो हे करत असताना व्यायाम हा केलाच पाहिजे, तब्येती जपलीच पाहिजे. त्यांना अजून खूप काम करायचं आहे, त्यांचं वय खूप कमी आहे, आणि म्हणून माझा सारखा त्यांच्या मागे तगादा. आम्ही तर असंच म्हणतो की तुम्हाला जमेल तितका वेळ तुम्ही मुख्यमंत्री महोदयांच्या तब्येतीकडेही लक्ष द्या, कारण तुम्ही महाराष्ट्राचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आहात आणि शिक्षणात म्हणजे वैद्यकीय शिक्षणाच्या पलीकडे आरोग्याच्या बाबतीत तुम्ही जास्त संवेदनशील असता. असलम शेख, हा ब्रेक घेण्यापूर्वीचा एक तुम्हाला प्रश्न आहे. तुमच्या पक्षामध्ये तुम्ही साधारणपणे यासाठी काय करता, कारण डाएट आणि त्याचबरोबर तब्येतीची काळजी यासाठी काँग्रेसवाले जागरूक असतात का? मला वाटतं काँग्रेसमध्ये 60% जे आमदार आहेत किंवा जे नेते आहेत ते मला वाटतं तरुण आहेत आणि ते चांगली काळजी घेत आहेत. काय ठराविक सिनियर नेत्यांना आता बोलायची गरज नाही, कारण त्यांचा वय 60+ होत चाललं आहे. पण जे नवीन पिढी आहे ते मला वाटतं चांगल्या पद्धतीने आपला हे करत आहेत. कोण तुमच्या पाहण्यामध्ये काँग्रेसमधले सर्वात फिटनेस फ्रीक कोण आहेत? म्हणजे तुम्ही बघा, आता जेवढे तरुण आमदार आहेत 40+ जेवढे आमदार आहेत सगळे फिट आहेत. त्यामधला एकही असा तुम्हाला ऑब्स्ट्रेस दिसणार नाही, जाड दिसणार नाही. आणि खरं म्हणजे सगळे नेत्यांनी नो बोलायचं शिकायला पाहिजे, कारण आता शेवटी काय असतं, मी कितींदा मुख्यमंत्री साहेबांकडे गेलो, काही ना काही आमदार कोण ना कोण काय आणत असतं, शेवटी त्यांना नाही बोलता येत नाही. ज्यापर्यंत तुम्ही नाही बोलायला शिकत नाही त्यापर्यंत तुमची बॉडी व्यवस्थित ठेवणं हे सोपं. अगदी तुम्ही स्वतः काय करता, समजा आता तुम्ही ईदला कुठल्या तरी एका कार्यकर्त्याच्या घरी गेलात, तुम्हाला काही एका कार्यकर्त्याच्या घरी जाऊन भागत नाही, हजारो कार्यकर्त्यांच्या घरी जात असणार, प्रत्येक ठिकाणी तर तुम्ही शीर खुरमा खाऊ शकत नाही, मग तुम्ही काय करता? मी त्यांना सांगतो की थोडीशी बिर्याणी दे शीर खुरमा ऐवजी. जाऊन जास्त चालतोय, जास्त एक्सरसाइज करतोय. तुम्ही मेंटेन करता म्हणजे एका ठिकाणी शीर खुरमा, दुसऱ्या ठिकाणी बिर्याणी. ओ क्या बात आहे. मलिक साहेब, तुमचा काय अनुभव आहे, जाता जाता ब्रेकवर पटकन उत्तर द्या. नाही, असा कार्यकर्त्यांना माहीत असताना की बाबा थोडंसं साहेब खात नाही किंवा गोड हे खात नाही, मला काय डायबिटीस नाही पण मी गोड खात नाही, लोकांना माहीत आहे, त्यामुळे मला गोड खाण्याबाबत कोणी सांगत नाही. एकदा लोकांना कार्यकर्त्यांना कळलं की बाबा हा गोड खाणार नाही तर मग जास्त आग्रह धरतात नाही. मला वाटते कुठेतरी स्वतःला अवेअरनेस निर्माण करून आपण कुठेतरी त्या पद्धतीने वागलो तर मला वाटतं काही अडचण नाही. निश्चित निश्चित, ही चर्चा फारच रंजक पद्धतीनं चालली आहे. मात्र एक जाहिरातीसाठी छोटासा ब्रेक आपण घेतोय, त्यानंतर राजकारण्यांच्या तब्येतीबद्दलची ही चर्चा अशीच पुढे चालू ठेवू. रोखोकच्या या भागात आपलं स्वागत. तब्येतीची, प्रकृतीची, व्यायामाची चर्चा सुरू आहे आणि निमित्त आहे शरद पवारांनी सुरू केलेल्या डाएट प्लॅनचं. प्रताप नाईक, या चर्चेमध्ये तसं पाहायला गेलं तर आपण सगळेजण ऑड मॅन आहोत, राजकारण्यांचं बहुमत आहे या चर्चेतलं. पण तरीही प्रताप नाईक, मला सांगा, पत्रकार म्हणून आणि त्यातसुद्धा टी व्हीचा पत्रकार म्हणून तुम्हाला तरी स्वतः डाएट प्लॅन, नियमित व्यायाम अशा सगळ्या गोष्टी शक्य होतात का? शक्य व्हायला पाहिजेत, पण सांगायला मोठी हे होते, दुःख होते की कोणत्याही पद्धतीचा डाएट प्लॅन असेल किंवा व्यायाम असेल
ते करता येत नाही आहे. कदाचित त्याच्यामध्ये वेळ काढायला कुठेतरी आपण कमी पडतोय किंवा मी कमी पडतोय असं आपल्याला सांगता येईल. कुठेतरी डाएट प्लॅनकडे लक्ष द्यायला पाहिजे. अनेक वेळेला थकवा जाणवतो, अनेक वेळेला जेवणाची वाताहत होते, जेवण वेळेवर मिळत नाही अशा प्रकारचा अनुभव आहे. त्यातून कुठंतरी टिफिन स्वतःसोबत ठेवून ह्या सगळ्या डाएट प्लॅनमध्ये स्वतःला बसून घेण्याची गरज आहे. कारण शरद पवारांसारखा माणूस आपल्या डाएटवर लक्ष देत असेल तर तिशी चाळीसीतला माणूस त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. अगदी अगदी प्रताप, आणि तुम्ही हे जे सांगता याच्यातून जे काही आम्हाला घ्यायचं आहे ते आम्ही घेतलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला वेळच्या वेळेला डबा खायला मिळेल अशी काळजी पण आता आम्हाला घ्यायला लागेल याच्यानंतर. ठीक आहे, आपण गिरीश महाजन यांना चर्चेमध्ये सहभागी करू. महाजन साहेब, सर्वसाधारणपणे तुम्ही स्वतः कोणतं एखादं विशिष्ट कुठलं डाएट प्रिफर करता का, आणि जर शाकाहारीच खात असाल तर कोणत्या गोष्टी तुमच्या आवडीच्या असतात? महाजन साहेबांचा फोन कदाचित डिस्कनेक्ट झाला आहे असं वाटतंय. डॉक्टर साहेब, आपण या चर्चेमध्ये मगापासून विविध डाएट प्लॅन अर्थात आहाराचं सूत्र काय असावं याच्यावर चर्चा करतोय. दिवेकर डाएट कधी कधी येतं, कधी कधी आपण ऐकलं तर दीक्षित डाएट येतं. सध्याचे दिवस हे दीक्षित डाएटच्या चर्चेचे आहेत. तुम्हाला वाटतं का की यातला कुठला तरी एकच प्लॅन हा आपण अनुसरला पाहिजे का एक आहाराचं सूत्र ठरलेलं आहे? नाही, तसं पाहायला गेलं तर तुम्ही काय खाता हे जेवढं महत्त्वाचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं तुम्ही किती प्रमाणात खाता आणि कोणत्या वेळी खाता हे जास्त महत्त्वाचं आहे. जनरली आपण पाहतो की लोक ब्रेकफास्ट करत नाही, तर ब्रेकफास्ट हा टाळायलाच नाही पाहिजे. त्याच्यानंतर मॅक्झिमम लोक 3-4 वाजता जेवतात, ते टाळलं पाहिजे. आयडियली 12-1 आसपास जेवायला पाहिजे. नंतर इव्हिनिंगला काही थोडेफार स्नॅक्स घ्यायला पाहिजे आणि रात्री डिनर करायला पाहिजे. म्हणजे 4 वेळेला खाल्लं पाहिजे. येस. आणि त्याच्यातलं अंतर किती वेळाचं असलं पाहिजे? जवळपास 4-5 तासाचं अंतर पाहिजे. 4-4 तासांनी थोडं थोडं खा. येस. बरं, किती प्रमाणात घेताय हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. वजन का वाढतं की तुमच्या कॅलरीज एक्सेस होतात जेवढ्या तुम्ही बर्न करत नाही, जसं आमदार साहेबांनी सांगितलं, त्याचा ताळमेळ होत नाही त्यावेळेस तुमचं वजन वाढतं. त्याच्याबरोबरच एक्सरसाइज पण इक्वली इम्पॉर्टंट आहे फॅट बर्न करण्यासाठी. मग चालण्याचाच एकमेव पर्याय आहे का इतर काही पर्याय? सगळ्यात बेस्ट एक्सरसाइज म्हणजे चालणं, अँड दॅट टू ब्रिस्क वॉकिंग ज्याला आम्ही म्हणतो. म्हणजे बागेत फिरायला गेल्यासारखं नाही, तर थोडं फास्ट चालेल. आपल्या आपल्या पेसनी जेवढं जमतंय तेवढं चालायला पाहिजे. अच्छा डॉक्टर साहेब, या निमित्तानं बरं झालं तुम्ही हा विषय काढलात. आपल्याबरोबर 2 राजकारणी आहेत, 1 पत्रकार आहेत. मी असं ऐकलं होतं, तुम्ही खरं खोटं काय ते सांगा, की चालताना बोलू नये, ओठ बंद ठेवावेत, नाकांनी श्वास घ्यावा, आणि आपला हात आहे ना, त्या हाताची मूठ ही अंगठा आतमध्ये वळलेल्या स्वरूपात ठेवावी. हे खरं आहे का? नाही, हे बिलकुल खरं नाही आहे. बरं, फक्त फास्ट ब्रिस्क वॉकिंग चालणं एवढंच महत्त्वाचं आहे, आणि ते पण आठवड्यातून कमीत कमी 150 मिनिटं चालायला पाहिजे. ॲटलिस्ट 30 मिनिटं डेली, असं 5 दिवस तरी कमीत कमी चालणं गरजेचं आहे. क्या बात आहे. आपण मलिक साहेबांना प्रश्न विचारूयात. मलिक साहेब, सर्वसाधारणपणे जर समजा स्वतःला तब्येतीत राखण्याच्यासाठी कुठली शिस्त लावायची म्हटली तर कार्यकर्ते काहीही करून ती लावूच देत नाहीत, मग कार्यकर्त्यांना कसं समजवता तुम्ही? असं कार्यकर्ते आता तुम्हाला म्हणजे वॉकिंग करायचे असतील तर सकाळी घरात तुम्ही बाहेर जाता येत नसेल तर ट्रेडमिलवर तुम्हाला करता येते. कार्यकर्त्यांमुळे सगळं आहे असं नाही, म्हणजे दौरेवर असताना हे तुम्हाला थोडा वेळ मिळत नसेल, पण जेव्हा तुम्ही स्वतःच्या राहता घरी करताय तेव्हा सकाळी तुम्हाला हे करण्यासाठी वेळ आहे. पण असं असं होतं का नवाब मलिक, की तुम्ही मंत्रीपदावर गेल्याच्या नंतर तुम्हाला एकूणच यातली शिस्त पाळणं अवघड होऊन बसतं, मंत्री नसता त्यावेळेला मात्र अशा गोष्टी जमू शकतात? असं नाही, मंत्री आमदार किंवा आमदार मंत्री नसताना असं आहे, जेव्हा सकाळी तुम्ही एखादा म्हणजे प्रोग्राम सेट केला की बाबा सकाळी मला चालायचंच आहे, मग सकाळी कुठले कार्यकर्ते लवकर उठले की सकाळी तुम्ही चालू शकताय. ज्या पद्धतीने डॉक्टर साहेबांनी सांगितलं की बाबा तुम्ही खाताय किती आणि कसं खाताय याच्यावर सगळं अवलंबून आहे. व्हेज आणि नॉनव्हेजमुळे वजन वाढते ही पण चर्चा, त्याच्यात काय अर्थ नाही. जर तुम्ही वडे खात राहिले, भजे खात राहिले, फ्राईड खात राहिले तर तुमचं वजन वाढणारच आहे. म्हणजे कुठेतरी हेल्थ कॉन्शियस असणं म्हणजे काय कसं खायचं. तुम्ही स्वतःचं डाएट काय बदललं वजन कमी केलं करण्याच्या ऑपरेशनच्या नंतर? नवाब मलिकांनी स्वतःचं डाएट काय बदललं? बघा, मी तर पहिले नाश्ता सकाळी करत नव्हतो, मग आता मी 4 वेळा जेवतो, म्हणजे सकाळी, दुपारी आणि स्नॅक्स नंतर रात्री पण जेवतो.
आणि क्वांटिटी कमी केलेलं ऑइल फ्राईड ब्रेड हे कुठेतरी टाकतो, गोड खात नाही, त्यामुळे हे थोडंसं कंट्रोल करता येते आणि सकाळी थोडंसं चालतोय मी अगदी. आता असलम शेख यांना प्रश्न आहे. असलम भाई, सर्वसाधारणपणे मुसलमान समुदायामध्ये मांसाहाराचं प्रमाण जास्त आहे, त्यातसुद्धा रेडमीट बऱ्यापैकी खाल्लं जातं, तर अशा वेळेला तुम्हाला काही सूचना कराव्याशा वाटतात का? कारण तुम्ही ठीक आहे मान्य करत नसाल, मांसाहार हा चांगला आहे अशा प्रकारचं तुमचं म्हणणं पण असू शकेल, पण एक सर्वसाधारण आकडा असा दर्शवतो की शक्य तितका मांसाहार कमी असला पाहिजे. नाही, खरं म्हणजे हे जे मुस्लिममध्ये रेड मीटचा जे हे ट्रेंड आहे जास्त आहे, मी थोडा त्याच्यावर जात नाही. पण खरं म्हणजे मी तुम्हाला आधीच सांगितलं की जसं जसं तुमचं वय पुढे होत जाणार 30, 35, 40 ते क्वांटिटी कमी होत गेली पाहिजे. तुम्ही खा, पण किती खाणार त्याच्यावरती हे आहे. अँड सेकंडली, जेव्हा जेव्हा तुमचे वय जाणार आणि जिथे तुम्हाला एक्सरसाईजसाठी टाईम भेटत असणार दुसऱ्या कामासाठी, तर तुम्हाला झिप लावता यायला पाहिजे. शेवटी एक आमदार असू दे, खासदार किंवा कुठला मोठा नेता असतो, ते एक आयडल असतो आपल्या लोकांमध्ये. त्यांना एक अशी एक चांगली बॉडी जर असली, अशी चालण्यामध्ये त्यांचा हे असला, तर लोक आणखीन त्यांना हे बघतात. तर आपल्याला जर व्यवस्थित ठेवायचं असेल तर थोडाफार कुर्बानी द्यावा लागेल, थोडाफार टाइम द्यावा लागेल. तुम्ही म्हणताय सोप्या शब्दात सांगायचं तर जिभेवर नियंत्रण ठेवायला शिका. शेवटचा प्रश्न आपला डॉक्टर साहेबांशी आहे. डॉक्टर साहेब, शाकाहार की मांसाहार? दोन्ही. आणि कशा पद्धतीने? मांसाहारामध्ये जसं रेडमीट टाळायचं, चिकन फिश यू कॅन टेक ॲम्पल, म्हणजे कितीही खाऊ शकता. व्हेजिटेरियन तुम्ही सगळं खाऊ शकता, पण त्याच्यामध्ये ओव्हरऑल तेल आणि मीठ हे कमी पाहिजे सगळ्याच याच्यामध्ये. अगदी. या निमित्तानं आपण एक वेब पोल केला होता. आमची वेबसाईट 24tas.com माध्यमातून लोकांना प्रश्न विचारला होता आणि त्याची काय उत्तरं आली आहेत ते आता आपण स्क्रीनवर पाहतोय. आपण प्रश्न विचारला होता की राजकारण्यांच्या त्यांच्या वैयक्तिक घाईगर्दीमध्ये नेते आपल्या तब्येतीकडे दुर्लक्ष करत आहेत का? बघा, कार्यकर्त्यांना वाटतंय होय त्यांचे नेते दुर्लक्ष करत आहेत, आणि 52% लोकांना वाटतं की या कार्यकर्त्यांनी अर्थात राजकारण्यांनी अशा स्वरूपाने आपल्या तब्येतीकडे दुर्लक्ष करता कामा नये. तेव्हा आपण सगळेजण या चर्चेत सहभागी झालात, त्याबद्दल मी आपले आभार मानतो. जाता जाता राजकारण्यांनी काय खावं याची चर्चा वेगळ्या पातळीवर आज इथे झाली, आणि त्यांनी काय खाऊ नये याची चर्चा सुद्धा आपण केली. राजकारणी हा या लोकशाहीतला एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. इतकंच नाही तर राजकारण टिकवून ठेवण्याची आणि ते अधिक सकारात्मकरित्या करण्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे. चांगली तब्येत हीच त्यांना या प्रवासात उपयोगी पडते. तेव्हा शरद पवारांनी या वयात निवडणूक लढण्याच्यासाठी कंबर कसली आहे आणि त्यासाठी जो डाएट प्लॅन अनुसरला आहे त्याचाच जर समजा थोडा बहुत परिणाम आपण सगळ्यांनी करून घेतला तर निश्चितच आपलं आयुष्यही अधिक चांगलं व्हायला मदत होईल. आज रोकटोकमध्ये इतकंच. ताज्या बातम्यांसाठी पहा Zee 24 तास. रहा एक पाऊल पुढे. We'll be right back.